हळूहळू धावत जाऊ नको, पा भिजलाय, थंडी लागणार. गणपती गेले बाबा, गणपती गेले. पण कधी कुठे गेले? कुठे गेले? गणपती गेले पाणी यायला. थांब थांब थांब, तन्मय थांब, तन्मय थांब, तन्मय थांब, मी पुढे जातो. गणपती गेले गावाला. मिरजावरती शंकरला गणपती गेले धावत. गणपती गेले खाली बघ, खाली बघ, खाली बघ. गणपती गेले गावाला, पूजा मूर्ती शंकर. गणपती गेले गावाला, पूजा मूर्ती शंकरला. नाही पूजा मूर्ती मोरीला. गणपती आले गावाला. कोकण, जिथे सकाळची उन्हं सोन्यासारखी झळकतात, जिथे माळरानावर हिरवळीचे गालिचे पसरलेले असतात आणि त्यावर शांतपणे चारा खाणारी गुरं, त्यांच्या गळ्यातल्या घंटांचा नाद जणू निसर्गाचं गाणं गातोय असंच वाटतं. हवा थंडगार, त्यात मातीचा गंध मिसळलेला. ना कुठे गोंगाट, ना धावपळ, फक्त निसर्गाची मिठी आणि आपल्या गावाची ऊब. दूरवर नारळाची आणि सुपारीची झाडं. हीच खरी शांती, हीच खरी संपत्ती. आणि हा आपला आहे कोकण. कोकणच्या अथांग समुद्रात लाटांच्या खुशी हळूहळू पुढे सरकत राहिल्या. जणू गावाच्या आठवणींना समुद्राच्या गाभाऱ्यातून वाऱ्याच्या साथीने चालते ही प्रत्येकला नवा रोमांच घेऊन येते. सकाळच्या उन्हात हिरव्यागार शेतावर आनंदाने बागडत आहेत पक्षी. निसर्गाच्या संगीताची जणू ही गाणी. पाखरांची पंख फडफडली आणि शेताने घेतला आनंदाचा श्वास. जीवनाच्या तालात निसर्ग नाचतोय. अहो बघा ना, शेतात पाखरं मस्त बागडत आहेत. कोकणच्या वळणदार रस्त्यावरून गाडी हळूहळू पुढे निघाली. दोन्ही बाजूला हिरवीगार झाडं, मातीचा सुगंध आणि डोंगराच्या कुशीत हरवलेला हा प्रवास. प्रत्येक वळणावर नवी गोष्ट, नवा नजारा, नवं लोभसवानं सौंदर्य आणि मनात येणारी एकच भावना, हेच का ते खरं आयुष्य? इतका सुंदर, मोहक असा प्रवास कायम घडत राहावा. हा प्रवास मनाला विसावा देऊन जातो. कितीतरी मनातले त्रासिक विचार झटकून हिरवागार निसर्ग अनुभवताना मनाला खूप प्रसन्न वाटतं. अशा या निसर्गाच्या प्रेमात नाही पडलं तर नवलच. सूर्य हळूहळू क्षितिजात विलीन होतोय. सोनसळी किरणांनी खळखळणाऱ्या समुद्राच्या लाटांना सुवर्ण रंग दिला आहे. लाटा किनाऱ्यावर येऊन जणू आपल्याला तेच सांगत आहेत, दिवस संपलाय पण आठवणी कायम राहतील.